हे बघा अशा प्रकारे हे बघा चुलीवर मस्तपैकी मोदक आणि नेवरे. हे हा रे यांचा उंदीर मला कसला मस्त आहे ना. मोरया होताच का सकाळपासून? का तुम्ही झोपलेला? आणि आज आपल्या घरात गणपती बाप्पा आलेले आहेत. म्हणजे प्रॉपर आपलं आगमन झालेलं आहे, आरती झालेली आहे, मी रेडी झाली आहे मस्त असा ड्रेस घालून. आता आम्ही चाललोय मी बाबू आणि विनू गोंडे काढायला. आणि या जवळपास असं तगत माका जास्त बोलायची गरजच नाही. याच सगळं माझी पण डायलॉग याच बोलायला मोकळा होता. हे बघा कशी माझी इथे टर उडवली जाते गाईस. पण आता काय तर नाही बाय टेर टेप. ओके, मालवणी भाषेत माझी टेप उडवली जाता. पण इट्स ओके. अडला हरी गाढवाचे पाय धरी. याची स्माइल बघा ना, कसली स्माइल आहे. म्हणजे मालवणी पोरी ह्याच्या स्माइलवर फिदा. काय मग काय गणपतीची तयारी? रे बाबा कांदो काय? धुवून आणतोय. कांदो मेन शेप काय करतायत? अरे मोदकांचा तो आकार नाही केलास यंदा. तो तो स्पेशलच, तो स्पेशल फक्त गव्हासाठी करतात की अशा प्रकारे मोदक करून झालेला आहे. खाऊ बसा. खाऊक बसा. तू जा तिथे काय आणि असं घेऊन मस्त. कधी काढणार आहेस? आता जरा फ्रेम मधून लांब होतोस का आता? होतंय आजच्या गावात फ्रेम मधून लांब केलं तुका? त्याला आमका दादागिरी दाखवूक लागला या आता थोड्या वेळा. असं बाई हे बघ असं घ्यायचं आणि इथून. आणि आता आम्ही आलेलो आहोत ह्या ताईच्या घरी आणि ती बनवते मस्त पैकी इकडे असे उकडीचे मोदक. काय सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे इथे मनाली काकी ज्या आहेत त्या अरे. आता इथे मस्त पैकी नैवेद्य असतात. अरे चालूच केला नाहीये. अरे उद्या पण नैवेद्य 11 दिवस 11 नैवेद्य वेगवेगळ्या प्रकारे. दर दिवशी वेगवेगळं. आईच्या गावात यांना वांडर नक्की पाळणार. अटॅक येत बहुतेक त्या अटॅक येत वांडरा या आवाजात. आपण जेवलात का? काय म्हणताय? नाही जेवलात? या मग आमची गावाकडची भेंडी खायला. का ना वाईज कमेंट करणारे गावणारच चांगली. सोशल मीडिया प्रत्येकाचीच कमेंट मनावर लावून घेतली तर मग पण बापरे हे बरं बघायला झालं नको. किशोर. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. अरे आबा काय गणपती विशेष भागात मी खूप खूप स्वागत करतो. तर या आधीचा एपिसोड बघितला असेल आणि त्याचबरोबर कालचा लाईव्ह पण काही जणांनी बघितला असेल. तर लाईव्ह तर आम्ही 12-12:30लाच केलेला आणि त्यातही आम्हाला अशा कमेंट होत्या की अरे 12 वाजून गेले तरी तुमचं अजून डेकोरेशन झालेलं नाही. आणि या आधीच्या व्हिडिओतही तुम्ही पाहिलं असेल सकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही डेकोरेशन करत होतो. पण ते डेकोरेशन सकाळी 5 वाजता न होता 6 वाजता झालेलं आहे आणि 6 वाजल्यानंतर आम्ही झोपायला गेलो आणि आता उठून फ्रेश होऊन रेडी झालो आहे गणपतीच्या पहिल्या दिवशी. या आधीच्या भागात मी फक्त डेकोरेशन दाखवलेलं, ते पण इनकम्प्लीट होतं. त्यानंतर आम्ही गणपती तिथे बसवला, सगळं व्यवस्थित आहे की नाही ते चेक केलं आणि त्यानंतर झोपायला गेलो. तर या भागात मी तुम्हाला पहिला आधी गणपती दाखवेन, गणपतीचं डेकोरेशन वगैरे यंदाचं कसं आहे. त्यानंतर भटजी काका येतील आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होईल आणि नंतर पुढे सगळ्या कार्यक्रमाला आजच्या दिवसाला सुरुवात होईल आणि त्यानंतर काय काय होतं ते बघूया पुढे. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलेलं कारण गडबड होती सगळं. तर यंदाच्या गणपतीला मी एकटाच आलो आहे, बाकी कोणी आलेलं नाही आहे. तरी गौरी पूजनच्या दिवशी जर कोणी आलं तर मी तुम्हाला व्हिडिओत नक्कीच तुम्हाला दिसेल. तर आता आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर चला पम्मो पण तकडे वाट बघता, त्याचे फोटो काढूचे गणपतीच्या तकडे. आता भूतू जाऊया.
मित्रांनो आता गणपतीची पूजा देखील झाली आहे, गणपतीच्या पाया पडून देखील झालेलं आहे आणि गणपतीचं डेकोरेशनही तुम्ही पाहिलं असेल. खाली कमेंट करून नक्की कळवा 6 वाजेपर्यंत जागल्याचं काहीतरी फळ झालं आहे की नाही ते. आणि आता घरोघरी सगळीकडे नैवेद्याची धांदल आहे, तर आमच्याकडे पण आहे आणि अस्मिताकडे पण आहे. तर आधी बघूया काय काय तयारी चालू आहे ती जेवणाची, त्यानंतर पुणग्याची पण खबर घेऊया. काय मग काय गणपतीची तयारी? थांब रे बाबा कांदो काय? धुवून आणतोय. कांदो भजी भजी हा भजी बिजी हा. वा वा वा, मेन शेफ काय करतायत? अरे मोदकांचा तो आकार नाही केला यंदा तो. तू करणार आधी तो स्पेशलच, तो स्पेशल फक्त गव्हासाठी करतात की एकच? वा, मेहंदी बिंदी काढल्या ना रात्री आम्ही आम्ही तकडे हा डेकोरेशनचं काम करीत होतं आणि ह्या मेहंदी काढीत होतं. तू काढलंस की वाहन काढल्यान? मी काढलं. अच्छा अच्छा, घोत ते मध्येच गायब होत होतो माका. बघित होते. हा, सासूबाईंना मोदक करायला येतात की नाही? नाही बाबा मोदक करत नाहीच म्हणून सांगितलं त्यांना. नाहीच मग खरंच नाहीये? मोदक नाही मला जमत. पहिल्यांदा कोणतरी मिळालं डायरेक्ट त्यांना मान्य केलं माका जमत नाही. कोण हम्म. चुकीचं बोललंय? नाही बरोबर बोललं, मग जमत नाही तर नाही जमत. नाही जमत ना. बघतोय मी पण नाही म्हणजे प्रयत्न करतं. एवढी पण नाही करू की हा, अगोदर. प्रयत्न करतं पण जमत नाही. जमत नाही. आमचा पुष्पा प्रयत्नच करीत नाही. काय नाही कधी बघितलंस करताना? हा मी एकदा पण नाही बघितले रे बाबा पुष्पा. पुष्पाक ना, मग यात तर सांगतंय. अशा प्रकारे मोदक करून झालेला आहे. खाऊ बसा. खाऊक बसा. सासूबाई आज तुम्हाला ह्यांची ओळख करून दिलीच नाही. ह्या आहेत अस्मिताच्या सासूबाई. ह्या तुम्हाला गणपतीत आणि सणासुदीला दिसतात, पण कधी कधी ओळख करायचं राहून जातं. ओळख करून दे आता. अस्मितापेक्षा ही मोठी सुगरण. नको तर काय सांगतोय. म्हणजे खरा म्हणजे बरोबर नाही सांगितलंय. नाही रे बाबा आता नाही काय जमत आपल्याला. ह्या काय हळदीच्या पानांचा काय करतो? अरे देवा, हे आधी हळदी खावा. हा, हळदीच्या पाण्याचा फ्लेवर मस्त अरे लागतो. मी पण मोदक करतोय. होय होय माहित आहे. मी छाप्यात. अरे बघा तिने काय झालं माहितीया गौरे. ये तू कसे वाचत मी भात काय थंडी डाळ हं, म्हणून चांगलं भजनची जोरात जय्यत तयारी चालू आहे. खाऊ घेवा. ते येतील की नाही माहित ना, मी येईन पण. तू जवळच रे. 2 डझन आटकेळी होती. आवाज येतात तुमचा. तर बऱ्याच प्रेक्षकांना प्रश्न असतो, दरवेळीला आम्ही सांगतो पण तरी नवीन प्रेक्षक येतात तर त्यांना प्रश्न पडतोच. तर हे आमचंच घर आहे, आमच्याच घरातलं हे. या साईडला यांचं किचन अस्मिताचं आणि त्या साईडला आमचं किचन, एवढाच फरक आहे. घर एकच आहे, फक्त बिराड 2 आहेत. त्यामुळे गणपती दोघांचाही हा एकच गणपती आहे. हा अस्मिताचा गणपती, मग आमचा गणपती कुठे आहे असं नाहीये. हा एकच, सगळ्यांचा गणपती हा एकच आहे. हा भारी रे. भारी म्हणजे कमेंट येतं. तू कमेंट वाचत नाही, तो गोंधळा. आता तुझ्यावर कमेंट करणार काय रे? मग थोडी वालची होत बाबा. तोंडान की खराच खराच म्हणजे यंदा फुगड्यांचा व्हिडिओ येत असं वाटतं. गेल्या टायमा घातलेलं नाही. तर अशी ही जेवणाची सगळीकडे तयारी चालू आहे. पुनगमकडे पण काय चालू आहे ते आपण थोड्याच वेळात बघू, पण त्याआधी बाबल्याच्या गोंड्यांची काय स्थिती आहे ती आधी जाऊन बघूया. कारण की बऱ्याच जणांची गोंड्याची ऑर्डर वाढीत, तर त्यांना गोंडे काढून पोचूचे ते अजून आम्ही कटिंग करू गेलो नाही. चला, अशा प्रकारे नानांचं पण आगमन झालेलं आहे. मोरया होताच का सकाळपासून? का तुम्ही झोपलेला? कोण झोपलेला तुम्ही? हा, आम्ही मला तुम्ही. काय? चला आता सुरुवात. आताची 12ची सुरुवात. शुभ सकाळ, शुभ दुपार झाली. 1:30 वाजून निवेद दाखवून झालेलो. आणि आज आपल्या घरात गणपती बाप्पा आलेले आहेत. म्हणजे प्रॉपर आपलं आगमन झालेलं आहे, आरती झालेली आहे, मी रेडी झाली आहे मस्त असा ड्रेस घालून. आता आम्ही चाललोय, मी बाबू आणि विनू गोंडे काढायला. हा सगळं तूच बोल म्हणजे मला नंतर बोलायला नको. हो, आम्ही आता इथे गोंडे काढायला चाललेलो आहोत आणि गोंडे काढून झाल्यानंतर आम्ही घरोघरी जाणार आहोत गणपती बाप्पाचे दर्शन करायला. प्लीज डोंट माइंड मी इथे थोडी बघत असेल तर मी दुसऱ्या व्हिडिओसाठी सुद्धा, म्हणजे किती ते ऊत आलेलं आहे बघा मंडळी. मोठं तुका किती ऊत आलेला
झालेला आहे बघा कॉन्टेंट क्रिएशनसाठी मला, की मी दोन्ही कॅमेरामध्ये बघून बोलते आणि त्याशिवाय फोन सुद्धा घेऊन चालली आहे मंडळी. सो दॅट रीलचे पण आपण शॉर्ट्स घेणार आहोत. तुम्ही सुद्धा कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्राम पेजवरती लक्ष द्या, कारण की हा इथे भरपूर कॉन्टेंट पोस्ट करणार आहे, स्टोरीज येणार आहे, रील्स येणार आहे, खूप सारा कॉन्टेंट येणार आहे मंडळी. तर चला गोंडे काढत जाऊया. काढूक जाऊया चला, हा. गोंडे काढूक जाऊया मंडळी. तुझी वेगळी वाटा. अरे बापरे, हे पूर्ण तर मित्रांनो, मगाशी मुंबईच्या चेडवान सांगितल्याप्रमाणे आता आम्ही पोचलो आहोत झेंडूच्या मळ्यात. झेंडूचं मळ म्हणण्यासारखं होतं, मळ फुललेलं नाही हा. तरी पण आता जेवढे फुललेले आहोत, कारण की यंदा लागवड जरा उशिरा झाली आणि पावसामुळे लागवड लई लवकर झाली. हा लागवड लवकर झाली असली तरी गणपती लवकर येईल. गणपती पण लवकर येईल आणि पावसामुळे मेन गडबड जास्त झाली आहे. त्यामुळे वरच्या भागात अजून गोंडे फुलकत नाहीत तेवढे वय तसे, काही थोडेफार फुललेले आहोत. हां, पण मुंबईचा चेडू बघशाल तर खया आता जाळ्याच्या बाहेर येता वाटतं. हे मातीयेत येता काहीतरी करताय चांगलं. हा इला. आणि इथे बघा, इथे आमचं गोंडे काढायचं काम चालू आहे. गणपतीचे हे 4-5 दिवसच असतात, तेव्हा गोंड्यांना विशेष मागणी असते. पण त्यावेळी ते धरत नाही, नंतर आणि त्यावेळी ते धरत नाही आहेत, नंतर धरतात. आज पहिली तोडणी आहे. तर गोंडे लावण्यापासून ही पहिली तोडणी आहे. आणि गुणगुण आवाज येत असतात. गुणगुणणारा येता मागसून नॉनस्टॉप. आता त्याची बॅटरी संपत नाही. ते जर लाकडाचं असतं ते फुटून गेलं असतं, पण ते तांबड्याचं आहे म्हणून ते टिकलं आहे. काय तोंड आणि या जवळपास असं तगत माका जास्त बोलायची गरजच नाही. याच सगळं माझी पण डायलॉग याच बोलायला मोकळा होता. हे बघा कशी माझी इथे टर उडवली जाते गाईज. पण आता काय तर नाही बाय टेर. ओके, मालवणी भाषेत माझी टेर उडवली जाता, पण इट्स ओके. अडला हरी गाढवाचे पाय धरी. याची स्माइल बघा ना, कसली स्माइल आहे. मालवणी पोरी ह्याच्या स्माइलवर फिदा. हे बघा आता हा एक एक करून हा गोंडे वेचतोय इथे. आणि हे मस्त असे जे गोंडे आलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे, मॅरीगोल्ड वेगवेगळ्या नाही, दोनच आहेत. ते दोन काय लोकांका बनवता वेगवेगळ्या कलर. सही असू दे. दोनच कलरचे वेगवेगळ्या साईजचे असं म्हणू शकते. वेगवेगळ्या कलरचे इथे गोंडे आलेले आहेत. एक आपल्या तेच ते रेग्युलर जे असतात ते येलो आणि ऑरेंज कलरचे इथे मॅरीगोल्ड क्लास आहे. हे छोटेवाले आहेत, ते तुम्हाला दाखवते. कुठे गेलीस तरी बऱ्यापैकी हे असे गोंडे मिळतात. हे बघ, एक सेकंड, माझा कॅमेरा जरा हल्ला इकडे. हा तो कॅम्प तू बघ ती डोळ्यांनी. हा असा गोंडा असतो. आणि जे चांगल्या क्वालिटीचे गोंडे असतात ते हो आहेत. हा डबल डोळे आहेत. हा बघ कसं हे असे मिळतात. पाकळ्या दिसल्या कशा वेगळ्या. हा. तू जा तिथे काय आणि असं घेऊन मस्त कधी काढणार आहेस. आता मग चान्स मिळाला तर घ्यायचा फायदा करून. लगेच आले. हा कसे बघितलं ना माझ्याकडून काम ते बंद केलं. कसे काम करू घेतात माझ्याकडून. काम नाही, तुला एक गोंडा काढायचा आणि इंस्टावर टाकायचा, मीच काढले म्हणून सांगायचे. हे बघ असं. हे पण रेकॉर्ड झालंय की एकच गोंडा काढायचा आणि इंस्टावर टाकायचा. म्हणजे लोकांना हा स्कॅम 2025 कळणार. ते कळतच तसंही. तुझं तर 100% कळणार. ए बोल चल काय करू. ए कपड्याला लागणार नाही ना. अगं काय तुझे कपडे आणि काय तू. ये इथून. हे असं घे, ए टोपले हातात घेऊ. असं घे, असं. ते तरी जमतं का असं. असं दे. शिकू बघ. अच्छा घे. ए हे असं ना. मी एवढं घालून पण नाही लागलो तुझे. हा. करू. खायची ती वेची ते काय माळा ते गाणं आता तू जरा फ्रेम मधून लांब होतोस का आता. होतंय आजच्या गावात फ्रेम मधून लांब केलं तुका. डायरेक्ट कॅमेरा आमचोच चालू. हे वाक्य कट करून टाका. त्याला आमका दादागिरी दाखवून लागला या आता थोड्या वेळा. असं बाई हे बघ असं घ्यायचं आणि इथून ओके थांब, तुझं अजून चालू करायचं आहे. दे त्याचं हे कर, साफ कर. ते ओमॅक गणपती पूजू साफ कर. ओमॅक गणपती पूजू गोंडे पूस लवकर, वाजले पूस, 12. पूस चल लवकर. काय करतोस फटफट कर ना भाई. मी काय या अपूर्वाच्या पुढचा निघाला रे. जरा ना हे का ना घेतलंय पण हा वा स्माइल. आणि काय तुझं ते काढलं बघ कसं. हे व्हिडिओ करायचा आहे. तर मित्रांनो अशी मजा मस्ती होईल. खाली माय पडून आता
आता आपण कॅमेरा बंद करूया आणि गोंडे काढू की पहिले. चला बारके नको पडू. तर मित्रांनो इथे आमचं गोंडे काढायचं काम चालू हा बघा. आहे. मगाशी जोर ती बघा. जोरात बडबड करीत होता. तिकडे मगाशी मोबाईल जा पक्कवीत होता ता बघा होय आम्ही गोंडे काढता नाही एक दोन गोंडे काढले आणि Story- फोटो काढले, story स्टोरी टाकले बघा. असा या मुंबईचा चेडू वसाडा. आणि दुसरी गोष्ट या आधीचे ज्यांनी व्हिडिओ बघितले असतील तेव्हा नंदनने शपथ कुठल्या तरी एका गोंड्याची हा, घेतलेली. तो गोंड्याची. आता जाळावर कोण ठेवलं कोणी फाटल्यांदा हे नी काय माहिती ना सांगतो तू तू माझं तू खरं सांग तू जाळा सोडलंस ना नाही याची शपथ आहे तुझ्याशिवाय माका माहिती आहे तू खोटं बोलण्यात एक नंबर मला तू सांग हो, मराठ टेकलेलो अयो असे शक्ती बिंदास शक्ती गोंड्यांची शक्ती आणि पुणग्यान त्याका मॉप शिकवले ना शब्द हा घ्यायचे. पुणग्याचा कारण आता मुळात पुणग्या घेतात. पुणग्या शक्ती घेतात म्हणून तर आता गोंडो मारा गेलो आता म्हणजे कळायला काय तुला वाचा शपथ. धरणार काय करणार चला आता गोंडे काढून झाले आता भेंडे काढूया हा भेंडीची भाजी तुला आवडत नाही ती हा एका भेंडीची भाजी आवडत नाही भाई माका फेवरेट आहे भेंडीची भाजी ह्यो काय याच्यासाठी ठेवलं बियासाठी ठेवलेलं कोणीतरी कुपळले तू काढले कल कोणते काकी बोलत होती कोणतरी आणले नाही बियांची भेंडी काढून आणले नाही कधी ते दिवशी भाजी गेली नाही तेव्हा त्या दिवशी आता काढले की का असा अंदाज वाटतोय थांबा कारण मी जे भेंडे ते बघितलेलं ते नाही काय एक दिवसाआड येते भेंडी हा. वाव म्हणून ती तुला तेच घालतोय जरूर वाव नाही तेच घालतोय ते काढून ठेवलं. कारण मी त्या दिवशी बघून गेलो ना खाली मिरच्यांवर काय दिसली कुठेच मिरच्या ही जी झाडं ती मिरच्यांची आहेत कुठली हे अच्छा ना ते- मला हे सगळं गवत आलेलं आहे इथे साईडला गवतासारखे वाढले आहेत ते ते फक्त तुझ्या उंचीच्या वर जाणार भेंडे माय लॉर्ड खाली कट गणेशा चलो कारला बिरला झाला का ना वाईज कमेंट करणारे गावणारच चांगली बघ मी नाही रे मनावर लावून घेत मस्त हे सगळं सोशल मीडिया प्रत्येकाचीच कमेंट मनावर लावून घेतली तर मग पण बापरे हे बरं बघायला झालं नको. किशात शेल आहे तो आधी लावते आधी पहिला असा आवाज मा- मोठ्या नाव बिव कोणाचं हा काय काय नको नको ह्या असं ह्यावर या हा हा थांब थांब मी पुन्हा चालू कर हा आपला आवाज नको त्याच्यात हा चुचुंदरचा आवाज काढला वांढरांका बोमा अहो येत आहे ना असं अहो जेवलात का काय म्हणताय नाही जेवलात या मग आमची गावाकडची भेंडी खायला रेकॉर्ड आईच्या गावात यांना वांडर नक्की पाळणार अटॅक येत बहुतेक त्या अटॅक येत वांडरा या आवाजात म्हणजे आई खाईत असत तरी गोयाक जो उडी मारती अहो जेवलात का काय म्हणताय नाही जेवलात या मग आमची गावाकडची भेंडी खायला खतरनाक अरे बाय हे कायचा आवाज या मग आमची गावाकडची भेंडी खायला काका येणार तर बोलणार ह्या नवीन काय या लावल्या ना थांब रे थांब तर मित्रांनो अशा प्रकारे गोंडे काढून आधी आता आम्ही घराकडे चाललो पण घराकडे जाण्याआधी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचीच राहून गेली सकाळच्या धानलीत सगळ्या की आज विशेष दिवस पण दुसरा विशेष दिवस आहे जो म्हणजे पूनमताईचा वाढदिवस जो ह्या गडबडीत धानलीत आम्ही विसरून गेलेलो आहोत पण आता मगाशी आठवलेलो पण आधी येतं म्हटलं पहिला काम करूया गोंडे काढूचं मग त्याला विश करू जाऊया पुणग्या म्हणत असत सकाळपासून फोन पण केलेली नाही कोणी आता फोन नाही डायरेक्ट मी जाते, आपण तुम्ही भेटत जाऊया एकदा हॅपी बर्थडे करून कल्टी मारूया मी येईन झालो तुला. रवत नाही त्याच्या मी देऊचेत रे अरे हॅपी बर्थडे करून कल्टी मारूया रे बाबा रवत नाही बाबा माका पण जाऊचा गोंडे कडे उभं ठेवू हां तर चला पुणग्याचं हॅपी बर्थडे करून येऊया पटाकन ए तिकडे जाऊन हॅपी बर्थडे पुणग्या करायचा आहे जोरात मगाशी किंचाळली ना तसं हे इथे ठेवू ए आतापासून नको बाय हे ठेवू? हां
हे कोण नेले बिले तर? अरे त्याला काय गणपतीसाठी नाही ना चल. म्हणतोच करा माझ्या पहिलेच भवानी तरी करू हे पुण्याडेच भवानी करू का आवाज नको. हा घेऊन चल त्यांना येतो आवाज बाई हळू ऐकाच जाता बरोबर. लिंबू पाणी बनव मला माझ्यासाठी. आईच्या गावात ही आता विविध म्हणजे तुला लिंबू नाही लिंबू बरी आहे. लपून लपून चाल. तुझ्याकडे का नाही माहिती? त्यांच्याकडे का नाही? खिडकी झाकाय बघ पहिला. इथे बघ, इथे बघ. आवाज पण कर सायलेंट कर. एक दोन तीन. हॅपी बर्थडे पुणग्या. मियाला मियान. चला चला आता चला. ते कवळी असा आम्ही आईच्या काय केलं कळालं ना. चल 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 पटकन. हे चला जायचं यांच्या घरात. जायचं म्हणजे इथून ते पाठवून. अरे म्हणजे असाच हॅपी बर्थडे आम्ही असंच करत आहोत. मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे. धन्यवाद. ओके. अरे मोदक करतेस हॅपी बर्थडे. कसा दिलास तू? थँक्यू. त्या का तू हात लाव ना आम्ही तर दुनिया म्हणजे फिरायला अशा प्रकारे निघालो. आता हा हिला मोदक करून आम्ही आता चाललोय बर्थडे सेलिब्रेट वा, करायला. हे आपले बर्थडेच आहे आपला. हा, हेच आहे. चला मग तिनेच बनवलेले तिलाच खायला देऊ आणि आपण मग ते घेऊन द्यायचं एक बनवायचं आणि बाकीचे घेऊन जाऊया. ए बाबा शिजूचे होते. असं आहे मग जाऊ दे. चल मग आम काय होईल चला, आम्ही मग आपलं आम्ही जाऊ. अच्छा तो आम्ही चालतो. ह्याचं वेगळं आता. तिचं भाई आज भराड त्यांनी फुल गाजवलं. ए खायचं दिला वरतून दिला. होय. बसा खाली. नाही जातो चहा येतं. आमची मोक का आता माका मी ते एका बोटले चल पुणग्याचं वाढदिवस आहे, काहीतरी तुका देत खाऊ म्हणून मी ते का आणलंय. हे का ह्यो तर येतच नव्हतो तरी ते का आणलंय. मी नंतर आहे मी आरामात येणार. आणि नंतर आमचं असं बिझी आहो आम्ही सध्या गणपतीच्या इथून काळात. आम्ही निघून आलेलो आहोत. गोंडे वगैरे काढलेले आहेत. तिथे आम्ही केलेला आहे एक प्रकार. तो मी तुम्हाला इथे लावून टाकेन. तुम्ही ते बघून घ्या. तुम्हाला एकदम असं वाव व्हायला नाही झालं ना मग मला सांगा, मी नाव बदलून टाकेन. आणि आता आम्ही आलेलो आहोत ह्या ताईच्या घरी आणि ती बनवते मस्त पैकी इकडे असे उकडीचे मोदक. काय सुंदर दिसत आहेत. माझी मम्मी पण घरी बनवते पण फक्त असं काय मूड आल्यावरती का जर का तिला अशी कोणीही खोबरं वगैरे खाऊन दिलं तर आणि ते पण मम्मी तुझी नंतर व्हिडिओ दिसत हा हा दिसणार आहे मम्मी दिसू दे. आमच्यासारखा बर्थडे विश तुका कोण गेला नाही ना. नाही. अरे वा, आपण असंच हा जरा हीच काय. हा पुरं मोदक होता भयंकर. ए आता तुम्ही जा घरी, मी येते बरोबर घरी. बरोबर येशील. हो मी येईन बरोबर. वाटेत तुला वन्य प्राणी भेटतील त्यांना काय व्यायाम करू येऊ दे. नकोस. नाही कसंही माझा डोकं फिरवत होता. कोण म्या की त्या. ए थांब. ए थांब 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 थांब. तो पण एक शॉट मला हवाय. कसले मोदक वळता जबरदस्त. वाव एकदम. कशा आईस्क्रीम हा, खाला. आईस्क्रीम आईस्क्रीम. आईस्क्रीम. ते तुझ्यासाठीच ते आम्हाला तेजूने आणून दिलं मग आम्ही खाल्लं. नाही ह्याच्यासाठीच आणलेलं आहे मी तर. हा. पण ती काय झाली पोरकी मॉप दिसली म्हटलं काम करतील आईला खाले नाही आणि थूक लावून पळाली आमका. वा आणि एकान बोलन वा काय नाही. तिकडे कोणतरी कोसळला. तिची मम्मा जमत नसतं तरी ती करायचं ट्राय करेल पण ही ट्राय पण करणार नाही नाही. हा, तिला व्यवस्थित जमतात होतं. काय पण काय मोदकाचं नाही सांगत आहे सगळे ओव्हरऑल सगळ्याच सांगते. ओके. सांगा. तर मित्रांनो आता पूनमकडून चाललो आहे घरी. बाकी ही दोन मंडळी आधीच रवानगी केली नाही यांनी कारण की पुढे ओम्या गोंडे बिंडे देऊचे होते. त्यांना जरा काम होतं सॉर्टिंग बिटिंग करूचे होते आणि माका तकडे पुणग्याचं जरा शूटिंग करूचा मोदकाचा म्हणून मी थांबलेलं आहे. आता ह्यांच्या आणि आता ओम्याकडे पण जाऊचा परत त्यामुळे त्या गडबडीत पुणग्याचं गणपती दाखवूच राहिलो. तो पुणग्याचं गणपती दिसतातच. वाडीतले सगळेच गणपती तुमका दिसतील पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता बघूया पुढे घराकडे जाऊन काय चालू आहे. ते जर ओम्याकडे गेले असतील तर आधी ओम्याकडे जाऊया. आणि ह्या सगळ्या धानलीत वाजलेत तुमका सांगतं किती आहेत ते. वातावरण तुमका सकाळचं दिसलं असं तरी पण वाजले 12:30. आता थोड्याच वेळात नैवेद्य दाखवायचं होईल आणि मग आमच्या पेटपूजेचं काम होईल. तर चला. तर मंडळी अशा प्रकारे आग्रातनं वगैरे येईल आणि विनू आता एडिट करू बसलो. त्यामुळे आता आपण चाललो ओम्याच्या घरी गणपती बघू. पाया पडा आणि हा बघा वैभवी पण येता आणि सगळी तयारी मस्तपैकी झालेली आहे. काय आमका जाऊ तरी दी मस्त आहे मस्त.
हे हार आहे यांचा उंदीर मला कसला मस्त आहे ना. येऊ मया. अरे काय रे, उठ ये. झाला जेवण? कोणाचा? ओम्याचा हत्रून कसा मेला? माझ्या मेला डोळे झुकतात इतके. काय गो साक्षी, पातीत तुझी दिसत नाही. ही माझी नाही हिरे काकी नादून दिलं नाही बघ माझे 1 2 3 4 5 6 नाही झालं हे आमचं माझे अजून. ती बघा सगळी तेजग्यांच्या जेवणाची गडबड चाललेली आणि मोदक हे बघ उकडतात. आताच ठेवलं हे कधीचे काढ तरी. काढ काय आता ठेवलं. हे बघा अशा प्रकारे हे बघा चुलीवर मस्तपैकी मोदक आणि नेवरे. नेवरे म्हणजे काय रे? आहेस तू आहेस. हे बघ हे बघ त्याला नेवरे. पातोळे वेगळे असतात. पातोळे हळदीच्या पानात थापतात माहिती आहे. आम्ही पण हळदीच्या पाण्यातच घातले तेव्हा. त्याला एक वास वेगळा येतो. झालो आणि अकडे हे बघ मस्त अळूवडे कापायचे. झाले करू सगळं तेव्हा ते करपून टाकले. तेच घे असतं आता धोंडाळा. ही तेजूची मम्मी हा. हा तिचा भाऊ. ती रेखा काकी ओमकारची मम्मी. पान खात असते ती सारखी सगळं खुराकाक लावलेला पान. तर मंडळी आता मी टायमर इलेला हे बघा मस्तपैकी ओम्याच्या घराकडे नैवेद्य काढूचं काम चालू. तर अशा प्रकारे इथे मनाली काकी ज्या आहेत, जी तेजूची मम्मी आहे, तेजूला तुम्ही कालच्या ब्लॉगवर कलर्स ऑफ कोकणच्या चॅनलवर बघितलंच असेल. त्या आता इथे मस्तपैकी नैवेद्य अरे चालूच केला नाहीये. तर म्हणजे अशा प्रकारे हे बघा नैवेद्य वगैरे काढलेले त्यांना देऊच होतो नैवेद्य. उद्या काय? अरे उद्या पण नैवेद्य 11 दिवस 11 नैवेद्य वेगवेगळ्या प्रकारे दर दिवशी वेगवेगळं. वेगवेगळं. उद्या खीर. जाऊया चला चला रे. तर मंडळी अशा प्रकारे आता मी ओम्याच्या गणपतीच्या पाया वगैरे पडून इलाव गोंडे वगैरे देऊन इलाव आणि आता मी चाललो घरी आमच्या नैवेद्य दाखवूचं काम चालू आहे. तर चला काय गो एका वाईट जरा सगळ्यांचे गणपती फिरून आणूचे संध्याकाळी. चला त्या बंडूला हात लावूया या. हां त्यांचा नैवेद्य गायची पूजा बघा मस्तपैकी गाय. हिला ओलं झाले एकदम. अरे भिजली ती. कशी काय? पाणी होतात ना पूजा करतात गायची. बंडू तर खाण्यामध्ये पहिला मान गायला. की त्याला दिदी दिसत. चला अशा प्रकारे आता मी गणपतीच्या नैवेद्य गणपतीला दाखवून झाल्यावर लगेच गायला. तर मंडळी अशा प्रकारे हे बघा मस्तपैकी आज भवानी झालेली आहे गोंड्यांची. सकाळीच काढलेली थोडेसेच ते आता संपणार लगेच सगळ्यांका झालेले आहे. आणि हे बघा आता मस्तपैकी 450 रुपयाचे गोंडे पटक्कन खपले. तर उद्याचा उद्या पण आज बरा वाटला काहीतरी केलेल्या कामाचा लगेच पैसे इलेले एका महत्वा. कसा ग आम्ही घरी आलेलो आहोत आणि ह्या आपल्या बापाला नानांनो देत आहेत नैवेद्य. हे बघा एवढे मोदक ठेवलेत बघा इकडे. वाव. ते झालं की मग आपल्याला पण मस्त असं चमचमीत खायला मिळणार आहे. ही दमली आहे खूपच. सुरुवात आता पण मला केली. बोलायची सुद्धा ताकद नाही राहिली. कसं बोलणार ते एवढं तोंड पडपड बोलत असतेस. एवढं काम केल्यानंतर मी एवढी थकले की तुम्हाला काय त्यांनी सांगू. त्यांनी ते काम ओम्याकडे जाऊन काय मी केलं? सांगते हे लोक काय करतात. त्यात काम हे माझ्याकडून जे काम करून घेतात ना ते मुद्दामून ते कॅमेरामध्ये रेकॉर्डच करत नाही. ओ असं आमच्याकडून आणि कधी समजा- झालेलं आणि नाहीये. समजा केलं जरी तरी काय माझ्या हातात काहीच नाही ना. एडिट पण ते हेच लोक करतात. तर मी काय सांगते म्हणून तुम्हाला ते कदाचित व्हिडिओ मध्ये दिसत नसेल मंडळी. पण हे नाही असं नाही. मंडळी हुशार होती. मंडळी वाईट घेतली थोड्या वेळा. चला अशा प्रकारे आपण सुरुवात करूया. मोदकाने सुरुवात करूया. मोदक पहिला फारच छान झाले. सगळेच खातात मोदक. मी पण खातो. मला गोड शेवट खाऊची तो आहे. नाही तर पहिल्यांदा ऍक्च्युअली जसं खूप चांगलं असतं ना ते आपण लास्टलाच खायचं असतं ना. तर मंडळी अशा प्रकारे आता तुम्ही पण जेवा आमच्या बरोबर. तुम्ही तिकडनं स्वाद घेवा आम्ही जेवतो तिथे. तुमचे मोदक खाऊन झाले हळूहळू. असतील. आता आधी आम्ही खातो. चला बाय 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 तरी नाही बाय नाही करीत तर गेलं. तर जोक पण बनवणार नाही एवढं सगळं बुक बोलावणार पण नाही.
त्या बाबतीत तुम्ही जर म्हणत असाल या बोलावी मुळीच नाही. जेव्हा गणपतीक जर पाया पडा घेऊचा असाल तर गणपती जाऊच्या आधी यावा. 11 दिवसानंतर फोन करू नको, लवकर येवा. हा. तर तुमका सगळे भेटते. फक्त फोन करून येवा. उचललाय नाही तरी येवा मग. नावीला जा फोन ना खया माकाच माहित नाही माझं. ताप ना मी ढोरारी असते मध्ये मध्ये. काका जरा ते आणता का? फ्रीजवरती फक्त ते डबा आहे ना तो फक्त आणा ना. फ्रीजवर हा. काकांना कामालाच लावतेस तू. नाही आता काय ह्या जेवणात पण ऑरेगनो ऑरेगनो ह्या बाबा खाणारा मेशी खाणावाला या. राहू दे असंच आणून ठेवलंय जस्ट इन केस लागलं तर. चला बाय बाय.